नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हन्विका ऑर्गॅनिक इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या हैदराबाद ह्या कंपनीचा प्रतिनिधी अमोल राठोड. नमस्कार दादा. नमस्कार. दादा आपलं नाव? माझं शेख अजीम, गाव? वडोली तालुका किनवट, जिल्हा नांदेड. दादा, तुम्हाला हन्विका कंपनीचा आपण मक्यावर अळीसाठी येस बॉस दिला होता. त्या येस बॉसचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला? रिझल्ट एकदम छान वाटलं, एकदम बेस्ट रिझल्ट आलं. ग्रोथ पण चांगली आहे या औषधानं आणि कलर पण बेस्ट येत आहे. आणि तुमची मक्यातली अळी हे एकदम एकदम cover झाली ना? 100% रिझल्ट चांगला आहे. तुमच्या मते इतर शेतकऱ्याला तुम्ही हन्विका कंपनीत येस बॉस वापरायचा काय सल्ला देता? बिलकुल आम्ही सांगणार, प्रॅक्टिकल येऊन बघण्यासाठी पण सांगणार आम्ही. धन्यवाद दादा, तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरल्याबद्दल हन्विका कंपनीतर्फे मी तुमचं धन्यवाद करतो.